ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिवरायांबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे वादंग निर्माण झालाय। यावर आमदार वैभव नाईक यांना विचारलं असता त्यांनी या वक्तव्याचा निषेध केलाय। पाहुयात काय म्हणालेत वैभव नाईक। खरं तर भारतीय जनता पार्टीने जो आनंद मेळावा घेतला होता तो कशासाठी घेतला होता? लोकांना भाविकांना दिलेला मनस्तापासाठी होता की नारायणांना राजकीय या जिल्ह्यातून निरोप देण्यासाठी होता की आमच्यावर आरोप करण्यासाठी होता? हाच प्रश्न खऱ्या अर्थाने लोकांना पडलेला आहे। कारण या मेळाव्यामध्ये शिवसेनेवर टीका करण्याचं काम या मेळाव्याच्या निमित्ताने केलं। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विकासाची कुठली नवीन घोषणा या ठिकाणी केली नाही, कुठलाही 1 रुपयाचा नवा निधी सुद्धा या ठिकाणी दिला नाही। फक्त शिवसेनेवर टीका, उद्धवजींवर टीका आणि आमच्यावर टीका यासाठीच हा मेळावा या ठिकाणी होता। परंतु लोकांना मात्र या मेळाव्याच्या निमित्ताने जे लाखो भाविक दर्शनाला येतात त्यांना मात्र मनस्ताप करावा लागला, ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे। ज्या राजकीय दहशतवाद किंवा आपल्याकडे आल्यानंतर दबावाचं राजकारण होतं त्याला मात्र शिवसेनेचा विरोध आहे आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा राहील की शिवसेनेला जर योग्य पद्धतीने जर आपण लोकशाहीच्या मार्गाने एकमेकाला विरोध करणं हे योग्य ठरेल। परंतु जर दबावाचं राजकारण कोण करत असेल, झुंडकशाही करत असेल तर त्याला त्याच पद्धतीने सुद्धा येणाऱ्या काळामध्ये उत्तर दिलं जाईल। खरं तर याआधी मला सुद्धा अशा धमक्या फोनवर निनावी खूप आल्या होत्या, परंतु या धमकी देणाऱ्यांमध्ये कुठलीही हिंमत नाही। नितीन देशमुखांना ते माहिती नसल्यामुळे त्यांनी त्या धमकीची गांभीर्याने दखल घेतली। या धमकी देणारे काही करू शकत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे। नाही, शिवसेनेची भूमिका नेहमीच आहे की छत्रपती शिवराय हे महाराष्ट्राचे आदरस्थान आहेत, त्यांच्या विचारावरच आम्ही काम करत आहोत आणि त्यामुळे छत्रपतींच्या जर चुकीचे असेल, मी काय ते हे बघितलं नाही, चुकीचं असेल तर शिवसेनेचा नेहमीच विरोध असेल, उद्धवजी ठाकरेंचा विरोध असेल। मग ते जितेंद्र आव्हाडांनी जर चुकीचं वक्तव्य शिवाजी महाराजांबद्दल केलं असेल, छत्रपती शिवाजी महाराज, तर आम्ही पण त्याला विरोधच आमचा राहील। खरं तर शाहिस्तेखान आणि शिवाजी महाराज नसते तर यांचा वधच झाला नसता। छत्रपतींनी अशा ज्या प्रवृत्ती होत्या त्यासाठी विरोध केला आणि म्हणून खरं तर हे असं वक्तव्य असेल, मी ते बघितलं, असं वक्तव्य असेल तर पूर्णपणे ते चुकीचं वक्तव्य आहे आणि त्यांचा आम्ही निषेधच या ठिकाणी करावा। खरं तर जे गुन्हे नोंद झाले त्या गुन्ह्याचा तपास या ठिकाणी चालू करा। आम्ही पोलिसांना कधी भेटलो नाही। जर काय आम्हाला गुन्ह्यावर हे होईल, आम्ही जर गुन्हेगार असू तर निश्चित आमच्यावर पोलीस कारवाई करते, परंतु आम्ही आमच्यावर असलेल्या पोलीस आपल्या माध्यमातून असलेले फोटोग्राफ, व्हिडिओग्राफ ह्याच्यावर आम्ही त्या ठिकाणी काय करत होतो हे पोलिसांना सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे चुकीच्या पद्धतीने जर गुन्हे नोंद करत असाल, तपास करत असेल तर त्याला योग्य पद्धतीने आम्ही लोकशाहीच्या मार्गाने शासकीय पातळीवर आम्ही त्याला विरोध या ठिकाणी निश्चित करू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।